ये कुछ तो झाड़ देख रहे हैं, खोखले के लिए अच्छा रहता है नेचुरल में, इसलिए मैं और राणे वो देखने के लिए एक जगह पे आ गए हैं। देखिए तो सही झाड आहे हे। काय काय झाड अण्णा, काय असतं विषय? हाँ हिरडा, हिरडा बोलते क्या? हाँ त्यांची दोन्ही मिळून पावडर केली ना आणि त्याच्यात आवळा पाहिजे, आवळा ती मिक्सर आणि एकदम बारीक पावडर करायची. आपल्याला फालतू कळप असेल ना किंवा शरीराला थंडावा नाही ते एक चिमूटभर घ्यायची, टाकायची तोंडात आणि पाणी प्यायचं. नादच खुला. हाँ ना, हाँ चल ये रेसिपी में बना के लाता है और अपन सब थोड़ा थोड़ा। अरे अपन इस आधुनिक दुनिया के इतने आदीन हो चुके हैं ना कि देखो ये सब है ना, ये आयुर्वेदिक चीज़ें दोस्तों, अरे लाइफ में। हाँ अरे सर का इनका 70